नमस्कार, रेसिपी टाइम विथ जान्हवीमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. जून महिना अर्धा संपला तरीही म्हणावी तशी पावसाला सुरुवात झालेली नाही. त्यामुळे उकाडा मात्र जैसे थेच आहे. या हैराण करणाऱ्या उकाड्यात थंडावा देणारं एक पेय आज आपण पाहणार आहोत, ते म्हणजे लेमन आईस टी. यासाठी लागणारं साहित्य: पाणी 2 कप, चहा पावडर 2 टीस्पून, साखर 4 टीस्पून, लिंबू 1 आणि पुदिन्याची पानं. एका पातेल्यात 2 कप पाणी घेतलेलं आहे आणि आता मीडियम फ्लेमवर हे पाणी आपण तापवून घेणार आहोत. 2-3 मिनिटांनंतर पाणी व्यवस्थित तापलेलं आहे. याला खूप उकळवून घ्यायचं नाहीये. यामध्ये आता आपण चहा पावडर आणि साखर घालूया. एकदा चमच्याने व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. चहाला छान उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि 2 मिनिटांसाठी हा चहा असाच झाकून ठेवायचा. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चहावरचं झाकण बाजूला करूया. इथे तुम्ही बघू शकता की चहाचा गाळ पातेल्याच्या तळाशी जाऊन बसलेला आहे. आता एका दुसऱ्या भांड्यात आपण हा चहा गाळून घेऊया. आत्ता हा चहा खूप गरम आहे. हा पूर्णपणे गार होईस्तोवर एका बाजूला ठेवून देऊया. मी पंख्याखाली चहा ठेवला होता, त्यामुळे अगदी 10-12 मिनिटातच चहा पूर्णपणे गार झालेला आहे. आता हा चहा आपण फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवणार आहोत. 2 तासानंतर फ्रीजमधून चहा बाहेर काढलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण अर्ध्या लिंबाचा रस घालूया. चमच्याने एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचे. सर्विंगसाठी इथे मी 2 काचेचे ग्लास घेतलेले आहेत आणि प्रत्येक ग्लासमध्ये मी 6 ते 7 बर्फाचे खडे घालणार आहे. याच्या नावातच आईस असल्यामुळे यामध्ये अर्थातच बर्फाचं प्रमाण अधिक असणार आहे. तरीही बर्फ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. आता ग्लासमध्ये आपला तयार असलेला चहा ओतूया. ग्लास मी अर्ध्या लेवलपर्यंतच भरलेला आहे. अर्ध लिंबू आपण चहामध्ये वापरलं होतं. उरलेल्या अर्ध्या लिंबाच्या मी पातळ चकत्या करून घेतल्यात आणि त्या या ग्लासमध्ये घातलेल्या आहेत. सजावटीसाठी पुदिन्याची पानं घातलेली आहेत. लिंबाच्या चकत्या आणि पुदिन्याची पानं यामुळे हे दिसायला तर सुंदर दिसतंच, पण याच्यामध्ये त्याचा एक फ्लेवर सुद्धा ॲड होतो. अजून 2 चकत्या उरलेल्या होत्या, त्या मी ग्लासच्या कडेवर लावून घेतल्यात. मला जसं सुचलं तसं मी इथे डेकोरेट केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे डेकोरेट करू शकता. फायनली स्ट्रॉ घालून आता आपला लेमन आईस टी पिण्यासाठी रेडी आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा स्वादिष्ट, व्हा संतुष्ट.